दोडामार्ग तालुक्यात दीपक केसरकर यांनी केलेल्या विकास कामांमुळे त्यांना भरघोस मताधिक्य मिळवून देईल असा विश्वास तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी व्यक्त केलाय। महायुती सरकारमध्ये अभ्यासू मंत्री म्हणून ओळख निर्माण केलेल्या दीपक भाई यांच्यामुळेच आज दोडामार्ग तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय, पंचायत समिती इमारत, नगरपंचायत इमारत अशा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रशस्त इमारत बांधणी उभारणी होतीये। विरोधक केवळ राजकारण करायचं असल्यानं जे झालं ते सोडून नको ते मुद्दे उपस्थित करून जनतेची दिशाभूल करत असल्याचा मुद्दा गणेश प्रसाद गवस यांनी मांडलाय। एकट्या दोडामार्ग तालुक्यात गेल्या 3 वर्षात कधीही न झालेली कोट्यवधी निधीच्या कामांबाबत त्यांनी दिलेली माहिती मंत्री केसरकर यांच्या लोकाभिमुख कार्यपद्धतीची ओळख करून देतात। कित्येक वर्ष रखडलेल्या उपजिल्हा रुग्णालयासाठी 22 कोटींचा निधी, पंचायत समितीसाठी 5 कोटी, तालुका क्रीडांगणासाठी 3 कोटी, नगरपंचायतीसाठी 3 कोटी, तालुक्यातील सुभाषचंद्र बोस CBSE कोर्स असलेल्या शाळेसाठी 7.7 कोटी, शहरातील नाट्यगृहासाठी 2 कोटी, पशुवैद्यकीय दवाखाना इमारतीसाठी 1 कोटी, साटेली भेडशी PHC साठी 1.5 कोटी, मणेरी, पिपुळे, पाळये, शिरंगे, पुनर्वसन येथील आरोग्य केंद्राच्या लोकार्पण झालेल्या सुसज्ज इमारतीबरोबरच नगरपंचायतच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाकरिता 2 कोटी इतकंच नव्हे तर शहरातील सुसज्ज मच्छी मार्केट, वाचनालय इमारत, सेल्फी पॉइंट आणि अत्यंत महत्त्वाची सुमारे 80 लाखांची अग्निशमन वाहनांसह यंत्रणा या साऱ्या गोष्टी केवळ अलीकडच्या 2 वर्षात दीपक